Hello everyone. Today we are going to learn a lesson, The Nightingale and the Nobleman. This is a story of a nightingale and a nobleman. A nobleman in a faraway land once caught a nightingale and put him in a cage. Nobleman means person with a high rank like a lord. आपण त्याला मराठी सरदार म्हणू. तर खूप दूरच्या प्रदेशातील एका सरदाराने एकदा एक गाणारा बुलबुल पक्षी पकडला आणि त्याला त्याने एका पिंजऱ्यात ठेवले. नो बर्ड लाईक्स टू बी शट अप इन अ केज. कोणत्याही पक्ष्याला पिंजऱ्यात बंद केलेले आवडत नाही. द नायटिंगेल बिगॅन टू प्लीड. प्लीड मीन्स गिव्ह रिझन्स अँड रिक्वेस्ट, अपील, जे विनवणी करू लागला. तो बुलबुल पक्षी कळकळीची विनवणी करू लागला. प्लीज सेट मी फ्री. इफ यू लेट मी गो आय विल टेल यू द सिक्रेट ऑफ हॅपीनेस. कृपया मला मुक्त कर. तुम्ही मला जाऊ दिलेत तर मी तुम्हाला सुखाचे रहस्य सांगेल. द नोबलमॅन वॉज रिच बट नॉट हॅपी. तो सरदार श्रीमंत होता परंतु सुखी समाधानी नव्हता. ही वॉन्टेड टू नो द सिक्रेट ऑफ हॅपीनेस. त्याला सुखाचे रहस्य जाणून घ्यायचे होते. सो ही लेट द बर्ड गो. म्हणून त्याने त्या पक्षाला जाऊ दिले. लिसन सेड द नायटिंगेल. लिसन सेड द नायटिंगेल. तो बुलबुल पक्षी म्हणाला, ऐक. दिस इज द सिक्रेट ऑफ हॅपीनेस. हे सुखाचे रहस्य आहे. नेव्हर क्राय ओव्हर स्पिल्ट मिल्क. होऊन गेलेल्या हानीबद्दल शोक कधीच करू नये. अँड नेव्हर ट्रस्ट आयडल वर्ड्स. आणि पोकळ शब्दांवर कधीच विश्वास ठेवू नये. द नोबलमॅन डिडंट थिंक मच ऑफ द सिक्रेट. त्या सरदाराने त्या रहस्याविषयी फारसा विचार केला नाही. दिस इज जस्ट अ सिली पीस ऑफ ॲडव्हाइस ही एक्सक्लेम. तो उद्गारला, हा तर एक मूर्खपणाचा सल्ला आहे. द नायटिंगेल फ्ल्यू अ लिटल हायर अँड सेड, टू बॅड यू लेट मी गो. आय हॅव रेअर डायमंड्स अंडर माय विंग्स. नाव यू वोंट गेट एनी ऑफ देम. रेअर मीन्स नॉट कॉमन, नॉट इझी टू गेट. तो बुलबुल पक्षी थोडासा अधिक उंचीवर उडू लागला आणि म्हणाला, तू मला जाऊ दिलेस हे फार वाईट केलेस. माझ्या पंखांखाली दुर्मिळ असे हिरे आहेत. आता तुला त्यातील काहीच मिळणार नाही. नाव द नोबलमॅन वॉज रिअली व्हेरी अँग्री अँड व्हेरी अनहॅपी. आता तो सरदार खरोखरीच खूप रागावला आणि खूप दुःखी झाला. ओ नो, हाऊ स्टुपिड ऑफ मी. यू विकेड बर्ड, यू नास्टी बर्ड. वेट टिल आय कॅच यू अगेन. ही बिगॅन टू वेल. वेल मीन्स क्राय विथ सॉरो, मेकिंग लॉंग साऊंड्स. आता तो सरदार खरोखरीच खूप रागावला आणि खूप दुःखी झाला. छे, मी किती मूर्खपणा केला. दुष्ट पक्षा, घाणेरड्या पक्षा, थांब, आता मी तुला पुन्हा पकडतो. तो आक्रोश करू लागला. डोंट बी सो अपसेट माय लॉर्ड, सेड द नायटिंगेल. महाराज, अस्वस्थ होऊ नका, तो बुलबुल पक्षी म्हणाला. इट वॉज काइंड ऑफ यू टू लेट मी गो. मला जाऊ दिलेत हा तुमचा दयाळूपणा होता. दॅट्स वाय आय गेव यू अ गुड पीस ऑफ ॲडवाईस. म्हणूनच मी तुम्हाला एक चांगला सल्ला दिला. थिंक ओव्हर इट. तुम्ही त्याच्यावर विचार करा. द फर्स्ट थिंग आय सेड वॉज डोंट क्राय ओव्हर स्पिल्ट मिल्क. क्राय ओव्हर स्पिल्ट मिल्क, it is a proverb or saying. It means you should not feel unhappy about a mistake or something bad that has happened. पहिली गोष्ट पक्षाने सांगितली की झालेल्या हानीबद्दल शोक करू नका. मी तुमच्यापासून याआधीच खूप दूर आहे. तुम्ही मला पुन्हा पकडू शकणार नाही. मग तुम्ही त्याबद्दल स्वतःला का दुःखी करून घ्यावे. Secondly, how can an ordinary bird like me have diamonds under his wings? दुसरे म्हणजे माझ्यासारख्या सामान्य पक्षाकडे त्याच्या पंखाखाली हिरे कसे असू शकतील. Those were just idle words of mine. Idle words means words which have little meaning. ते माझे केवळ निरर्थक शब्द होते. It's a mistake to trust such words. अशा शब्दांवर विश्वास ठेवणे चुकीचे आहे. यूज माय बिट्स ऑफ ॲडवाईस अँड बी हॅपी. फेअरवेल.
माझा सल्ला प्रत्यक्षात आणा आणि सुखी व्हा. अच्छा येतो. फेअरवेल मीन्स गुड बाय. द नोबलमॅन वॉच्ड ॲज द बर्ड फ्ल्यू अवे. तो पक्षी दूरवर उडून निघून जात असताना तो सरदार तिकडे बघत राहिला. नाऊ लेट्स सी द पॉइंटर्स. क्वेश्चन फर्स्ट. रीड द स्टोरी अँड से वेदर द फॉलोइंग स्टेटमेंट्स आर ट्रू ऑर फॉल्स. नो बर्ड लाइक्स टू बी शट अप इन अ केज. ट्रू. The nobleman was rich and happy. False. The nobleman did not set the bird free. False. The nobleman didn't think much of the secret. True. The nightingale had rare diamonds under his wings. False. The nobleman believed that the nightingale had diamonds. True. The nightingale flew away. True. Second question. Solve the following puzzle. The letters in the pink boxes form the name of the bird in the story. Use the letters given on the right and the letter in the pink box to make words from the story. Now, bird, cage, huge, master, reach, under, wings, day, flew, gave. Now third question. The nightingale gave the nobleman 2 bits of advice. Form groups and discuss each of them. Can you think of a story or event or any experience related to it? Write it down. Try to find similar sayings or proverbs in your mother tongue. First, never cry over spilt milk. मराठीमध्ये आपण म्हणू गतकाळाचा शोक फुका. सेकंड, नेव्हर ट्रस्ट आयडल वर्ड्स. म्हणजेच पोकळ बडाह्यांना फसू नका. क्वेश्चन 4. रीड अलाउड द लास्ट स्पीच ऑफ द नाइटिंगेल विथ प्रॉपर इंटोनेशन. क्वेश्चन 5. यूज द गिवन वर्ड्स इन प्लेस ऑफ द हायलाइटेड वर्ड्स अँड ट्रान्सलेट इच सेंटेन्स यू मेक. द बर्ड फ्ल्यू अ लिटल हायर. द बर्ड फ्ल्यू मच हायर. तो पक्षी अधिक उंचावरून उडू लागला. द बर्ड फ्ल्यू अ लॉट हायर. तो पक्षी खूप उंचावरून उडू लागला. द बर्ड फ्ल्यू जस्ट अ लिटल हायर. तो पक्षी थोडा अधिक उंचीवरून उडू लागला. सेकंड, आय नेव्हर ट्रस्ट आयडल वर्ड्स. आय ऑफन ट्रस्ट आयडल वर्ड्स. मी अनेकदा निरर्थक शब्दांवर विश्वास ठेवतो. आय ऑलवेज ट्रस्ट आयडल वर्ड्स. मी नेहमीच निरर्थक शब्दांवर विश्वास ठेवतो. थर्ड, द बर्ड फ्ल्यू अवे. द बर्ड फ्ल्यू अप. तो पक्षी वर उडू लागला. द बर्ड फ्ल्यू डाऊन. तो पक्षी खाली उडू लागला. द बर्ड फ्ल्यू लेफ्ट. तो पक्षी डाव्या बाजूला उडू लागला. द बर्ड फ्ल्यू राईट. तो पक्षी उजव्या बाजूला उडू लागला. द बर्ड फ्ल्यू फार अवे. तो पक्षी खूप दूर उडून गेला. क्वेश्चन 6. ट्राय टू कलेक्ट ॲट लिस्ट 20 प्रोव्हर्ब्स ऑर सेईंग्स इन इंग्लिश. इंग्रजी भाषेतील निदान 20 म्हणी किंवा सुवचने जमा करा. क्वेश्चन 7. यूज सम अदर सुटेबल वर्ड ऑर वर्ड्स इन प्लेस ऑफ द हायलाइटेड वर्ड्स ॲट एव्हरी स्टेप. इफ यू लेट मी गो, आय विल टेल यू द सिक्रेट ऑफ हॅपीनेस. इफ यू लेट मी गो, आय विल टेल यू हाऊ टू गेट सक्सेस. इफ यू लेट मी गो, आय विल गिव यू नाईस बिस्किट्स. If you let me play, I will help you in the kitchen. B. How stupid of me. How clever of me. How nice of you. C. The nobleman watched as the bird flew away. The nobleman watched as the bird fluttered away. The nobleman watched as the tiger ran away. The police watched as the thief hurried away. The people enjoyed as the monkey jumped away. The boy looked as the kite flew up. Question 8. What bits of advice do you often get from your family and friends? Write down 3 of the bits in your mother tongue. Try to translate the bits into English. Question 9. Note the plurals. Man, men. Nobleman, noblemen. Woman, women. Child, children.